नेक्स्ट आता आपण बघणार आहे क्वेश्चन तोच आहे एक्झरसाइज 2.2चा आपण लास्ट क्वेश्चन बघतोय. फाइंड द इनव्हर्स ऑफ द फॉलोइंग मॅट्रायसेस बाय ॲडजॉइंट मेथड. मग आता पहिला जो होता तो 2x2 मॅट्रिक्स बघितला. आता इथं जो आहे तो 3x3 मॅट्रिक्सचा इनव्हर्स फाइंड करणं आपण बघतोय. आता हा पण मॅट्रिक्स आपण इनव्हर्स जो फाइंड करणार तो ॲडजॉइंट मेथडनं, म्हणजे मायनर आला, कोफॅक्टर आला. आता इथं अगोदरच्या एक्झाम्पलमध्ये फक्त 4 एलिमेंट होते, इथे किती आहेत? 9 एलिमेंट आहेत. मग अगोदर या मॅट्रिक्सचा आपण डिटर्मिनंट फाइंड करून घ्यायचा. डिटर्मिनंट ऑफ ए, डिटर्मिनंट किती मिळते बघायचा. काय येणार? 1 0 0 3 3 0 5 2 -1. आता डिटर्मिनंट किती मिळते बघायचा. डिटर्मिनंट काय येणार बघा. डिटर्मिनंट फाइंड करायची मेथड सगळ्यांना माहिती आहे. हा 1 तिथे रो कॉलम कॅन्सल केल्यावर राहिलेला जो डिटर्मिनंट आहे तो लिहायचा 3 0 2 -1. सेकंड एलिमेंटला मायनस साईन देऊन त्याची रो आणि कॉलम कॅन्सल करायचे, म्हणजे राहिलेले एलिमेंट 3 0 5 आणि -1. आणि थर्ड एलिमेंटला प्लस साईन देऊन थर्ड एलिमेंट लिहायचा. त्याचा डिटर्मिनंट कॉलम कॅन्सल केला, ही रो कॅन्सल होईल, राहिलं काय काय 3 3 5 2. मग पुढं आता डिटर्मिनंटची व्हॅल्यू किती येणार आहे? 1 ब्रॅकेटमध्ये सॉल्व करायचं. -3 -0. आता इथं काय होईल? -0 आहे, ब्रॅकेटमध्ये ज्या काही टर्म येतील त्या काय होणार आहेत? 0च होणार आहेत. त्यामुळे इथे किती येईल तरी पण मी लिहिते आता -3 -0 येईल. प्लस इथं 0 आहेत, पुढं नाही सॉल्व केलं तरी हे चालतं. किती येणार? 3 × 2 6 -5 × 3 15. म्हणजे आता काय येईल? 1 ब्रॅकेटमध्ये इथे किती येणार आहे? -3 येईल आणि इकडच्या टर्म काय येणार आहे? सगळ्या 0च येतील. पुढं आता मग किती आली व्हॅल्यू? -3. मग डिटर्मिनंट ऑफ एची व्हॅल्यू किती मिळाली आपल्याला? -3 मिळाली. म्हणजे डिटर्मिनंट ऑफ एची व्हॅल्यू इज नॉट इक्वल टू काय आहे? 0 आहे. म्हणजे काय म्हणणार आहे आपण? देअरफॉर ए इनव्हर्स एक्झिस्ट म्हणणार आहे. डिटर्मिनंट ऑफ एची व्हॅल्यू पण लागते आणि इनव्हर्स एक्झिस्ट होतोय की नाही हे पण कन्फर्म झालेलं आहे आता. मग पुढं आता 9 एलिमेंट्स आहेत, प्रत्येकाचा मायनर आणि को फॅक्टर आपल्याला फाइंड करावा लागेल. बघा आता 9 एलिमेंट्स आहेत. पहिला एलिमेंट काय येणार? कॅपिटल M 1 1. फर्स्ट रो फर्स्ट कॉलम, फर्स्ट रो फर्स्ट कॉलम डिलीट केल्यावर 2x2 मॅट्रिक्स राहते का, तो लिहायचा. किती येणार? 3 0 2 -1. आणि हा 2x2 मॅट्रिक्स आता सॉल्व करायचा. किती येईल? -3 -0 म्हणजे व्हॅल्यू किती आली? -3. ठीक आहे. मग आता याच एलिमेंटचा लगेच को फॅक्टर A11 इज इक्वल टू 9 एलिमेंट्स आहेत त्यामुळे व्यवस्थित करत जायचं. -1 + 1 आणि इंटू इथं काय घेतो आपण? मायनर घेतोय, तो मी मायनर लगेच लिहिणार आहे आता -3. म्हणजे किती येईल? -1/2 येईल आणि -3 म्हणजे किती आली व्हॅल्यू बघायची. -1चा स्क्वेअर म्हणजे ही व्हॅल्यू पॉझिटिव्ह येईल, रेस्ट पॉवरला इव्हन नंबर आहे आणि इंटू किती आहे? -3. टू ॲज इट इज -3 येईल. ठीक आहे. हा मिळाला पहिल्या एलिमेंटचा मायनर आणि को फॅक्टर. पुढं आता M12 म्हणजे फर्स्ट रो सेकंड कॉलम कॅन्सल होईल, म्हणजे किती राहील? 3 0 5 -1. हा डिटर्मिनंट पुढे सॉल्व करायचा. आता किती येईल? -3 -0 म्हणजे इथे व्हॅल्यू पण किती आली? -3. A12 इज इक्वल टू को फॅक्टरचा किती येईल? -1/1 + 2 इंटू त्याचा मायनर किती आहे आत्ताच आपण फाइंड केला? -3 इज इक्वल टू -1/3 आणि इंटू मायनर आहे -3. आता काय होईल इथं? -1/3 ऑड नंबर आला, त्याचं निगेटिव्ह साईन आणि ऑलरेडी या 3ला निगेटिव्ह साईन आहे, त्यामुळे काय होणार? ते मायनस मायनस प्लस होईल आणि किती राहील? फक्त ॲज इट इज 3 फक्त राहील इथं. ठीक आहे. नेक्स्ट एलिमेंट घेऊया आपण M13 येणार. 3x3 मॅट्रिक्स आहे त्यामुळं 1 3 काय येईल बघा आता. फर्स्ट रो थर्ड कॉलम कॅन्सल होईल, राहिला डिटर्मिनंट 3 3 5 2. किती येईल याची व्हॅल्यू? 3 × 2 6 -15 म्हणजे किती येईल?
6 आणि -15 किती येणार आहे? 8 -9 व्हॅल्यू येईल पुढं. आता याचाच को फॅक्टर A13 इज इक्वल टू -1 + 3 इंटू त्याचा मायनर किती आला? -9 आला इज इक्वल टू -1 इंटू -9. आता -1 इव्हन नंबर आला त्यामुळे त्याचं प्लस आहे, पण 9 ऑलरेडी काय आहे? निगेटिव्ह आहे, त्यामुळे ते मायनस होईल. ही झाली फर्स्ट रोचे 3 एलिमेंट. आता आपण बघणार सेकंड रोचे 3 एलिमेंट.